नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती। तर आजच्या व्हिडिओमध्ये मी एक टिप शेअर करणार आहे जी तुम्हाला या उन्हाळ्यात नक्की फायद्याची ठरेल। तर सुट्टीत बाहेर गावी जायचं असेल किंवा घरात काही कार्यक्रम असतील तर अशा धावपळीत आपल्या झाडांकडे दुर्लक्ष होतं। मग इतकी प्रेमाने वाढवलेली झाडे दुर्लक्ष केल्यामुळे सुकली तर त्याचं खूप वाईट वाटतं। मग अशा वेळी काय करायचं, झाडांची काळजी कशी घ्यायची, झाडांसाठी पाण्याची सोय कशी करायची, चला तर पाहूया। तर सध्या आपण थंड पेय खूप पितोय, तर आपल्याकडे अशी प्लॅस्टिकची बाटली असतेच। तर अशी एक मोठी बाटली घ्या, त्या बाटलीला 5.5 इंचच्या मदतीने बारीक बारीक होल करून घ्या। अगदीच मोठे होल करायचे नाही आहेत, कारण आपल्याला ठिबक सिंचन पद्धतीने पाणी झाडांना द्यायचं आहे, त्यामुळे अगदीच मोठे होल केले तर पाणी लगेचच वाहून जाईल, यासाठी बारीक होल करा। हे बघा, अशा पद्धतीने मी होल करून घेतले आहेत। आता बाटलीत पाणी भरून घेते। तुम्ही बघू शकता बाटलीचं झाकण सैल केलं तर पाणी किती पटकन पडतंय ते, आणि घट्ट केलं की अगदीच कमी होतं। अशा पद्धतीने तुम्ही बाटलीतलं पाणी कंट्रोल करू शकता। आता एका कुंडीत मी ही बाटली ठेवते आणि तुम्हाला प्रात्यक्षिक करून दाखवते। तर झाडाच्या बाजूची थोडी माती बाजूला सारून त्यात ही बाटली ठेवून द्या आणि बाटलीचं झाकण हे घट्ट ठेवा, म्हणजे थेंब थेंब पाणी हे झाडाला पडेल। इतर झाडांसाठी देखील तुम्ही ही अशी बाटली भरून ठेवू शकता। जर झाड छोटं असेल तर छोटी बाटली भरून ठेवा। तर अशा प्रकारे तुमची झाडांना पाणी घालण्याची समस्या थोडी तरी दूर होईल आणि पाण्याची बचत देखील होईल आणि तुम्ही सुट्टीचा आनंदही घेऊ शकाल। तर ही टिप नक्की फॉलो करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला ही टिप कशी वाटली ते, आणि अशा नवनवीन टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।